बस ये पण झालेलं आहे। आता या नूडल्स पण थोड़ा क्रिस्पी व्हायला लागलेले आहेत, याला मस्त क्रिस्पी झालेले आहेत हे नूडल्स, आणि याला आता आपण काढून घेतोय। आणि हे आता हे जे आपण बेबी कॉर्न्स आणि बटाटे जे त्याला आपण कॉर्नफ्लोअर लावून ठेवलेले आहे, बस नूडल्स आपले तळून झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत हे, आणि याला पण मी मस्त क्रिस्पी तळून घेतो। त्याच्यानंतर सॉस पण करायचा आहे आपल्याला, एकदम टेस्टी असणार आहे सॉस आणि रेसिपी एकदम मस्त होणार आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, आता एक सिंपल सॉस बनवायचा आहे मस्त। आता मी इथे थोडंसं याच्यात टाकतोय तेल, याच्यात टाकतोय सुक्या लाल मिरच्या। आता हे हॉट गार्लिक आहे त्याच्यामुळे गार्लिकची क्वांटिटी आहे ही थोडीशी मी जास्ती ठेवतो याच्यामध्ये। आ हा हा, थोडंसं याच्यात टाकणार आहे आलं, हिरव्या मिरच्या, याच्यात जाऊ देऊया आपण सेलरी, थोडेसे तीळ पण याच्यातच टाकतोय मी। आता काय नाही, आता आपल्याला याच्यात चिली सॉस थोडा टाकायचा आहे, याच्यात जाणार आहे पॉक चॉय। याला थोडं या सगळ्या मिश्रणामध्ये टॉस करून घेतोय। हे झाल्यानंतर पातीचे जे कांदे आहेत पांढरा भाग तो याच्यात टाकतोय आणि तो या पॉकच्याबरोबर टॉस करून घेतोय। आता याच्यामध्ये जाणार आहे एक 1.5 चमचा सोया सॉस जाणार आहे। आता जाऊ देऊ याचं थोडं पाणी। आता तुम्हाला जर आवडत असेल थोडंसं याच्यामध्ये कोणी केचप टाकतात किंचित, तर तुम्हाला पाहिजे असेल तर 2-3 चमचे तुम्ही केचप याच्यामध्ये टाकू शकता। हे मिश्रण उकळल्यानंतर की आपण एक काम करूया, इथे थोडंसं याच्यात ब्लॅक पेपर पावडर टाकतो याच्यामध्ये मी, त्याचबरोबर थोडं मीठ, याच्यात कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि त्याच्यात टाकतो आहे पाणी, आणि एकत्र करून घेतलेलं आहे। याला आपण थिकनिंग म्हणून वापरणार आहोत। सॉसला त्याच्यामुळे शाईन पण छान आलेली आहे। याच्यात जाऊ देऊया आता एक 1/2 चमचा मधाचा टाकतो आहे मी आणि थोडी सीझनिंग पावडर टाकतो आहे आता, म्हणजे आपली एक टेस्ट थोडी एनहान्स होण्याच्या दृष्टीने। याच्यात जाऊ देऊया आता हे बटाटे आणि बेबी कॉर्न्स। वाह, डिश तर भारी दिसते एकदम। थोडंसं व्हिनेगर, आपला हॉट गार्लिक पटॅटो आणि बेबी कॉर्न्स इथे तयार झालेले आहेत। आता याला सर्व करायचं आहे आपल्याला, आणि आता हे जे तळलेले नूडल्स आहे ते आपण प्लेटमध्ये टाकून ठेवतो आहे। आणि वरती कांद्याची पात, वा डिश एकदम टेम्प्टिंग दिसते आहे। असाच लावून आता काय करायचं? आता पण ड्राय स्टफिंग दुसरं काय करणार आपण? आपण ह्याच्यात मेयोनीज न टाकता बाकीचे सगळे साहित्य टाकायचे। अच्छा, हे सगळं रितू माझा तर विश्वासच बसत नाहीये। म्हणजे अगं बहिणी आमचं लग्न व्हावं म्हणून किती प्रयत्न करत होते आणि ते सगळं करताना ती शिवच्या आम्हाला माहिती पुरवते, नाही मला नाही वाटत। गौरी खूप चांगली आहेस तो म्हणून तुला सगळं जगच चांगलं दिसत, पण शिव उगाच बोलला असेल का? त्याच्यावर विश्वास नाहीये का तुझा? शिववर पूर्ण विश्वास आहे मी तुम्हाला, पण तो आता हे जे काही करतोय ना, म्हणजे निशा बहिणी समोर त्या राधिका सोबत फिरण्याचं नाटक वगैरे, ते त्याचा काही उपयोग होणार नाहीये। अगं असं कसं म्हणतो? अग नीलिमा, जतीन भाईंचा कॉल आहे। हो माहिती, रिसीव कर ना। अग बघ
कट झाला. आता तू रिसीव केला नाहीस म्हणून ते माला करतील. अबर पुन्हा आला बघ, घे बघू. पण हे एक ना एक दिवस घडणारच होत. आता मला कळलं तुम्ही 2 दिवस झाले काय सांगत होता ते. बनू हे संकेत असतात आणि हे ठरवून येत नसतात. बाहेर तुमची वाट बघते.